जय मल्हार मल्हारी भक्तांनो मल्हारी देवाचे खंडोबा देवाचे सगळेच मंत्र हे खूपच शक्तिशाली आणि तेजस्वी आहेत त्यांच्या प्रत्येक मंत्रात तेज आहे दिव्यता आहे जोही भक्त त्यांचे मंत्र श्रद्धेने भक्तिभावाने आणि खंडोबा देवावर पूर्ण श्रद्धा ठेवून जगतो बोलतो ऐकतो त्या भक्तावर देवाची नेहमीच कृपा राहते आशीर्वाद राहतो खंडोबा म्हणजे भक्ताचा रक्षण करता भक्ताच्या प्रत्येक दुःखामध्ये सहभागी होणारा देव भक्तांच्या अडचणी समस्या त्रास दूर करणारा कृपावंत म्हणजेच मल्लारी आजचा हा मंत्र खंडोबाचा तेजस्वी दिव्य अद्भुत असा चमत्कारिक मंत्र आहे हा मंत्र जपताना मन शांत ठेवा एकाग्र ठेवा खंडोपाची मानसप्रतिमा डोळ्यापुढे येऊ द्या आणि पूर्ण आनंदाने उत्साहाने या मंत्राचा जप करा आणि अनुभव घ्या या मंत्राची शक्ती इतकी अफाट आहे जर तुम्ही श्रद्धेने भक्तीने आणि विश्वासाने या मंत्राचा जप केला तर तुमची कोणतीही मनोकामना पूर्ण होऊ शकते जे शक्य नाही ते शक्य होऊ शकते कितीही कठीण काळ असू द्या कितीही मोठ्यात मोठा प्रश्न असू द्या तो तात्काळ सुटू शकतो आणि जे तुम्हाला मागायचे आहे ते तुम्हाला मिळू शकते फक्त खंडोबावर पूर्ण श्रद्धा ठेवा विश्वास ठेवा आणि मनापासून मंत्र जप करा हा मंत्र कमीत कमी दहा मिनिटे तरी या मंत्राचा जप करा किंवा ऐका चला तर मग मल्हारी फक्तांनो पुढील काही मिनटे आपणही या दिव्य अद्भुत मंत्राचा जप करूया ओम श्री मल्लारी महादेवाय कामनापूरकाय नम ओम श्री मल्लारी महादेवाय नमः ओम श्री मल्लारी महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारी महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारि महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारि महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारि महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारी महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारि महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारि महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारि महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारी महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारि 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 महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारी महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारि महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारि महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारि महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारी महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारि महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारि महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारि महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारी महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारि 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 महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारी महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारि महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारि महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारि महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारी महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारि महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारि महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारि महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारी महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारि महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारि महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारि महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारी महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारि महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारि महादेवाय कामनापूरकाय नमः ॐ श्रीमल्लारि महादेवाय कामनापूरकाय नमः